नाही होती इथे भटजी बघा आलेलं नाही. इथे जेवणाची ना तयारी चालू आहे. कॅमेरा चालू आहे का आवाज बंद होतो ना, नाहीतर बंद असला का वहिनी वहिनी बोला. आता बोला. वेगळे दिसले ना पानं एकदम. हा हा. यांना 2 पापड. किती पापड होते? 1 का 2? 2-4 एकदमच पूर्ण झाली आज. पिशवी भेटली तर पिशवी घेऊन ये. आले पाहुणे आले. चला चला बांधून ठेव त्याला व्यवस्थित. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे काकांकडे, म्हणजेच रिया आणि समीक्षाकडे. त्यांच्याकडे ना आज पूजा आहे, म्हणजे घर भरणी आहे, म्हणून मग चाललो आहे आम्ही तिथे. कुणालचे बाबा आणि मीच चालले ना, कुणाल नंतरला मागणं येणार आहे. टेपचा आवाज येतो ना, सुरू झाला सकाळपासून चालूच आहे. म्हणजे आत्ता कार्यक्रम चालू होणार आहे. आता गाणी वगैरे बघा त्याचा आवाज येतोय. मेसेज आला तर मला लगेच सांगा. कसला CNGचा ना. हे घर कोणाचं आहे? हां बघा, ही पूजा आहे ना. आता आपला छोटा विघ्नेश आहे ना, मागच्या बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. हे त्यांचं घर आहे ना. पूजा आहे ना आज. बघू ते कपडे कुठे घातले तू शेरवानी का नाही घातली? मग बोल पटापट, लाजतो आज बोलायला. मराठी, तू हिंदी का बोलतो? हिंदी येते. सगळी की नाही तयारी अजून चालू आहे. झाली साडी नेसून? दाखवा. युट्यूबवर तुमचा प्रोग्राम. तुम्ही काही तयार होणार? पण मी नंतर काका कधी येणार भटजी काका? आता येते. अजून काय भटजी आहे? अजून काय भटजी बघा आलेलं नाही. इथे जेवणाची ना तयारी चालू आहे. दाखवा काका काय काय जेवण करताय. हे काय खीर? हे हे भटजी काका आहेत, म्हणजे जेवण करण्यासाठी त्यांना खास बोलवले. आणि ह्याच्या ह्यात काय आहे? गरम पाणी. आणि ही पाहुणे कोण काका? पाहुणे नाही ते, मग जेवण करायला. अच्छा, म्हणजे ह्यांच्या सोबत आलेले आहेत. त्यांच्या सोबत आलेले भाजी वगैरे कापून द्यायला, नारळ किसून द्यायला, बाकी इतर काय ना काय करून द्यायला ते आलेले आहे. मदत करायला. मदत करायला नाही, त्यांचीच पार्टनर, त्यांची कंपनी. आणि असा हा मांडव वगैरे घातलेला आहे, बसायची सगळी सोय केलेली आहे. ही आरोही कृतिका चहा पितात. काय ग पोरीनो? आले आले भटजी काका आले बघा. भटजी काका आलेलं नाही ना, म्हणून जरा वेळ गेला. बघा आले. आता पूजेला सुरुवात होईल. हा भटजी काका आहेत का मित्र आहेत? मग ते पूजा करणार आहेत ना. तेच बोलते. हा चला आता पूजेला सुरुवात होईल. तुमचे हा, मग ते भटजीच हे करतात. हा तुम्ही इथे या. हे बघा, हे विघ्नेशचे पप्पा. विघ्नेश इकडे. हा बघा, हा छोटा विघ्नेश तुम्हाला माहिती आहे ना, सर्व ओळखतात विघ्नेशला. हे विघ्नेशचे पप्पा. आणि मम्मी कुठे गेली? तयार होते. हा तयार होते मम्मी. मग सर्वजण विचारतात की विघ्नेशने हिंदीमध्ये का बोलतो? युट्यूब बघतो. का रे हिंदीत का बोलतो तू?
हा आमचं युट्यूबचं चॅनल आहे माझं. कोणाक सांगते तू भावाक आपण सांगते युट्यूबचं चॅनल करायचं आहे ना. हा, हिंदी मध्ये बोलायचं लाजतो यात बोलायला. काढतो नुसता. कोणाक सांगले तू? सगळं तयारी चालू आहे ग. हे बघा आपली समीक्षा. आज साड नाही चल आतमध्ये. लाईट गेले हो, लाईट गेले म्हणून सगळी गडबड झाली. सोमवार ना आज. मी ही आली की नाही, मी कधी असते समीक्षा कुठे आहे, समीक्षा कुठे आहे आपली विचारते. साडी छान आहे ग, रंग छान आहे. हा बरोबर, हा साडीवर छान दिसते. हा ते तयार झाले ना त्यांची आता. नाही नाही आहे मी काम आवरलं पण थोडंसं बाकी आहे. म्हणजे थोड्या वेळाने जाईन. हा नंतर जाईन थोड्या वेळाने, परत येईन मग दुपारी 12-12:30ला. हा येईन, जेवायला येईन. नाही नाही होती ते समीक्षाशी बोलत होती ना. मस्त झाले. हळदी कुंकूचा भांडा आणला नाही अंदाज बोला आता बोला. अरविंदच्या वाटतं आता बोला. आता बोलती बंद झाली. नाही कॅमेरा चालू केला का आवाज बंद होतो ना, तर बंद असला का वहिनी वहिनी. बोला आता बोला. काय इथे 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 इकडे चालू केला का आवाज बंद होतो ना, नाहीतर बंद असल्यावरती वहिनी वहिनी करत. बघितलं ना अंकित. काय काय बोलायचंय? नाही नाही यांच्याबद्दल काय बोलायचं? मुलगी पाहिजे. अजून अपेक्षा अपेक्षा मुलीची अपेक्षा. पाहुणे आले पाहुणे आले. पाणी सोडून द्या. गोविंदाय नमः सोडा. गणपतीला नमस्कार करा. गणपतीची स्मरण करा. समोर ठेवली मूर्ती. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुद्धा आहे. गंधपूर घाला गणपतीला. आता हे घ्या पळी भांडा हातात घ्या. उभे राहा. पाणी घाला प्रत्येक नारळावरती. नाव घेतात पाणी घालत चला. इदम फलम मया देव स्थापितं पुरतस्तव देवे सबलाद्रो जन्मनि जन्मनि तू कामेश्वरीला मागल्या त्याप्रमाणे काश्मीर अधिकारी आज देवप्रसाद होम करतात. त्या प्रमाणे काढण्याला बोलत राजू अधिकारी देवेर माहिती देणार गेलं तांबूल सर्व आम्ही या गावातलं ग्रामदैवत गांगेश्वर समिवार देवता बिनवा शिवरादेवी समिवार देवता बिनवा नमस्कारांन करूया. आम्ही सद्गुरु श्री स्वामी समर्थ गजानन महाराज साईबाबा कलावती आई समिवार देवता बिनवा नमस्कारांन समर्पयामि. आपल्या आई वडिलांना नमस्कार करा. मातृपितृ चरण कमले बिनवा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आलेल्या गुरुजींना नमस्कार करा. तिथे बसूनच. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय जगदाय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. सुरुवात. हातामध्ये अक्षर धरून ठेवा. मनामध्ये गणपतीचं स्मरण करा. वरदमूर्ती श्रीमद महागणाधिपती नमः. इष्टदेवता एतत् कर्म प्रदान महागणपतये नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. रक्षां दायाति. वळून घ्या. आहे आपल्याकडे आवडतं काय काढायची आपल्या रांगोळी
नमस्कारान् करोमि नमो नमो गणेशाय विघ्नेशाय नमो नमः विनायकाय विघ्नाय नमो नमः गणपतीची प्रार्थना करा सगळं काम आजचं योजनेला निर्विघ्नतापूर्वक पूर्ण व्हावं अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना करा मुदाकरात्मोदकं सदा विमुक्ति साधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिदेवदैत्यकं तथा शुभाशुनाशकं नमामि तं विनायकं तथेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नवत्सुरारिनिर्जरं नताधिकापदोद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेदरोदरं वरं वरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनौ सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणम् मीठ तुम्ही चांगलं उचललंय मीठ सगळ्या घरात फिरून सगळ्या घरात घेऊन जावा हा उजव्या जावा सगळे घरात फिरून या देवाला घर दाखवा हा माझा लास्ट नंबर भाव हा. लास्ट नंबर भाव जवळ 3 नंबर बहीण 4 नंबर हा हा त्याच्या पाठून मी हा त्याच्या पाठून ही माझी भाव जवळ 2 नंबर हा आणि ही मोठी बहीण हा हा ही बारकी बहीण आणि ती 4 नंबर बहीण 4 5 नंबर आणि ही ह्या त्यांच्या सुनबाई या सुनबाई ही तुमची सर्व म्हणजे माहेरची फॅमिली तुमची अरे अशा काय करतात टाका लवकर या लवकर टीव्ही येणार तुम्ही येस ये लवकर आवड असते ना सर्वांना लवकर आला सगळ्यांनी इकडे बघा येत आहे ना सगळं फॅमिलीचं नाव फोटोशूट चालू आहे इथे आनंद काकूंचा ओ काका या काकांना पण घ्या काकांना घ्या हा ओ तुम्ही यांना पण घ्या कमरेवर हात घ्या कर्तव्य आहे ना कोणतरी भेटायला पाहिजे ना बरोबर 2 कर्तव्य आहे तर इथे की नाही फुलांची रांगोळी काढायचं काम चालू आहे कोण स्पेशलिस्ट हे काकूंचे भाऊ काकूचे मामा आमचे मामा काकूचे भाऊ आहेत ना त्यांचे मग हेमल राव इथे सगळे पैसे आहेत बोलायचं नाही ते बोलणार ते आपण बोललेलं ना असं काय नाही चालतं नंतर ते कट करणार आपल्याला तुम्हाला नाही कट करणार राजा दिसला पाहिजे मी पण हात ते दिवस करायचा तू नाही यावर्षी कोणतरी भेटायला पाहिजे ना लग्न करायला हा स्पेशल वन शोधणार आहे दोघं जण आम्ही शोधू भारी शोधणार काय पटत ना आम्ही लव्ह मॅरेज पाहिजे ना लव्ह मॅरेज रांगोळी छोटी काढ असली
मोठी आहे मध्ये टाकतो. वेगळी दिसली ना पानं एकदम. काल आम्ही घरच्या बनवलं होतं. हां हां ते आज रांगोळीसाठी उपयोग करतोय. बघा आरोही बघून घे बा कसं केलंय ते. ऐकलं का ग? मग दिवाळीला अशी रांगोळी काढायची बाई काय ग? दिवाळीला अशी. आणि आता घरी आली आहे मी. भाग्याला आणि शेरूला की नाही जेवायला जायचं आहे. आणि कुणालचे बाबा गेले CNG भरायला. ते CNGचा मेसेज आला ना पेट्रोल पंपच्या इकडनं, त्याच्यामुळे मग ते लगेच गेले. मग 10च्या दरम्यान गेले मग. आणि त्यांना की नाही आज एक भाडं पण आहे, त्याच्यामुळे ते डायरेक्ट तिकडनं मग तिकडेच जाणार. मग परत थोड्या वेळाने जायचं आहे मला. ह्यांना जेवायला देते आणि मग पुन्हा जाईन मी. कुणाला आणि मी हे बघा असे बसले बोके. शेरू कुठे गेला? बांधून ठेवलं त्याला. अरे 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 चला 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 चला. हे बघा हे असं असं असतं. चला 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 चला. हा चला चला जेवायला देते चला. हे काय चाललंय? जेवली बाय? तुझा ड्रेस छान आहे हा मस्त. तू जेवली? कधी जेवली? किती भात खाल्लास? एकदाच खाल्लास? आणि तू ग? हा काय केलंय? कुठे कुठे काढू पण? हा पण तुमचं हे चालू आहे ना गाण्याची टेप चालू ना. काकांचा वेळा काढते. काय बोलतो काका? तुम्हाला अन्न अन्न पण खावा. काय बोल. हा जेवते जेवते. देवा सावकाश जेवा. हे रियाचे भाव. हे कोण? हे पाहुणे कोण? पापड द्यायला. हा बसते बसते. पुन्हा आला होता ना मगाशी भावे. ए मानवर कर. याची मानवर कर जरा. इकडे वर बघा. यांना 2 पापड. किती पापड? 1 का 2? 2-4 एकदमच लोणचं द्या त्यांना. काय थांब काकाला मिळेल. काका 1 मिनिट थांबा. ओ काकू. ओ काकू इकडे बघा. आता सगळा कार्यक्रम आटपला की नाही तुमचा? मग कसं वाटतंय तुम्हाला? आनंद आनंद शांतता वाटते. तुमची इच्छा होती ना की घरभरणी व्हावी म्हणून. मी काका बोलले होते मला की असं असं करायचंय म्हणून. आणि तुमचं ते इच्छा पूर्ण झाली आज. बोला काकू काहीतरी. मला पण मस्त वाटतं. आनंद झाला आनंद. सगळं ना कार्यक्रमात आटपलं. हे सगळं होम वगैरे असं केलं होतं. आणि हे बघा या समीक्षाची आई ना. समीक्षा ये. हे समीक्षा तू ये इथे. मग तुला समीक्षाचं हे कोण तुझे भाऊची आणि समीक्षाचे ना आई आणि वडील. ही बघा हा चेहऱ्याला होते. धूळ येते ना डोळ्यापुढे. आणि आजचा दुसरा दिवस. काल व्हिडिओची एंडिंग करायची राहून गेली कारण घरी म्हणजे मी 4-4:30च्या दरम्यान घरी आले. नंतरला माझ्या घरातलं काम पण होतं
ते सगळं आवरेपर्यंत बराच वेळ गेला आणि कुणालचे बाबा पण रात्री 10:30ला घरी आले, म्हणजे खूप उशिरा घरी आले. त्याच्यामुळे सगळं लक्ष तिकडे होतं. मग कालच्या कार्यक्रमात तुम्हाला सांगते इतका छान झाला ना कार्यक्रम, खूप मस्त झाली पूजा वगैरे. म्हणजे जे भटजी काका होते ना त्यांनी पूजा वगैरे पण खूप छान केली. जवळजवळ 3.5-4 तास त्यांची पूजा चालली होती. आता सगळंच काय आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण चांगला गेला दिवस. म्हणजे रोजच्या रुटीनपेक्षा कालचा दिवस माझा खूप छान गेला. तर व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला शेअर केलं आहे ते तुम्हाला आवडेल याची अपेक्षा करते. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.